नमस्कार मंडळी, या भागात आपण घारगे कसे करायचे ते पाहणार आहोत। त्यासाठी रेड पंपकिन घेतला आहे मी इथे। याला मी कुकरमधून प्रेशर कुक करून घेतलेला आहे। आता आपण याला स्मॅश करून घेऊ। जर 1 वाटी रेड पंपकिन घेतला असेल तुम्ही तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे तुम्हाला। इथे मी पंपकिन स्मॅश करून घेतला आहे। आता यात गूळ घालून परत स्मॅश करून घेणार आहोत। आता आपण हे मिक्सचर शिजवून घेणार आहोत। आपण मिक्सचर शिजवून घेतलेलं आहे। आता ते थंड करून घेऊ। आपण मिक्सचर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता यात कणिक घालून परत एकजीव करून घ्यायचं आहे। मिक्सचरमध्ये जेवढी कणिक मावेल तेवढीच टाकून घ्यायची आहे। असा गोळा होईल इतकी कणिक आपण मिश्रणात टाकून घेतलेली आहे। यात मी पाणी अजिबात वापरलेले नाही आहे। आता यात तेल घालून परत मळून घेणार आहोत। तेल लावून आता आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे। आपण पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतले आहे। अशा प्रकारे सगळे घारगे आपण लाटून घेतलेले आहेत। आता आपण घारगे तळून घेणार आहोत। अशा प्रकारे सगळे घारगे तळून घ्यायचे। घारगे तयार आहेत। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।